मित्रांनो, आपल्या टेक विथ मनोज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल बटन दाबा, लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका। नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत। भौमितिक आकृत्या या घटकावर आधारित कोनांची ओळख आपण आज या व्हिडिओमार्फत करून घेणार आहोत। यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा। मित्रांनो, कोनांची ओळख आज आपण या व्हिडिओमार्फत करणार आहोत। विविध प्रकारचे कोन असतात। विविध वस्तूंमध्ये, चित्रांमध्ये आपल्याला कोन दिसतात, त्यांची ओळख आपण करून घेऊया। यामध्ये तुम्हाला काही चित्र दिलेले आहेत। पहिलं चित्र जर आपण नीट निरीक्षण केलं तर या चित्रामध्ये जमीन व घसरगुंडी यांच्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे कोन दिसतील। आपण व्यवस्थितपणे निरीक्षण करावं। या ठिकाणी कोन झालेले आपल्याला दिसतात। यानंतर दुसरं चित्र जर आपण बघितलं तर घराचं आणि शिडीचं चित्र आहे। तर शिडीच्या जवळ जमिनीच्या लगत तुम्हाला कोन झालेला दिसेल। तसेच घर आणि जमीन यांच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कोन दिसेल। त्यानंतर घराचं छप्पर बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा कोन तयार झालेला आपल्याला दिसत असेल। तसेच विद्यार्थी मित्रांनो, झाडाचं चित्र आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल। झाडाचं खोड आणि फांद्या यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे कोन झालेले दिसतात। तर बघा, अशा प्रकारे विविध प्रकारचे चित्र पाहून आपण कोन ओळखू शकतो। बघा, या चित्रामध्ये तुम्हाला विजेचा खांब दिसत असेल आणि यामध्ये जमीन आणि खांब यांच्यामध्ये सुद्धा काटकोन तयार झालेला आपल्याला दिसतो। तसेच मित्रांनो, आपल्या घरातील किंवा परिसरातील वस्तूंचे निरीक्षण करा। बघा, या ठिकाणी तुम्हाला खिडकीचं चित्र दिसत असेल। खिडकीच्या लगतच्या दोन कडांमध्ये काटकोन दिसतो। तसेच पुस्तकाच्या लगतच्या दोन कडांमध्ये सुद्धा काटकोन आपल्याला दिसतो। घड्याळाचं चित्र आपण पाहत आहात। प्रत्येक घड्याळात 3 किंवा 9 असतात। त्यावेळेस तास काटा व मिनिट काटा एकमेकांशी काटकोनात आपल्याला दिसत असतात। म्हणजे या ठिकाणी कोन तयार झालेला आपल्याला दिसतो। यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कोनाचे प्रकार आपण अभ्यासणार आहोत। आपल्याला 3 विविध प्रकारच्या आकृत्या या ठिकाणी दिसत असतील। यामध्ये सुरुवातीची लघुकोन, त्यानंतर काटकोन आणि नंतर विशाल कोन। तर बघा, यांचं व्यवस्थितपणे निरीक्षण केल्यावर आपलं लक्षात येतं की काटकोन हा 90 अंशाचा आहे। तर काटकोनापेक्षा लहान म्हणजेच लघुकोन आणि काटकोनापेक्षा मोठा म्हणजेच विशाल कोन। तर हे व्यवस्थितपणे निरीक्षण करा आणि लक्षात ठेवा। यानंतर आपण काही चित्रांचं निरीक्षण करणार आहोत आणि कोनाचे प्रकार समजून घेणार आहोत। बघा, तुम्हाला या ठिकाणी बाजूच्या चित्रात दाखवल्याप्रमाणे कात्रीच्या 2 पात्यांमध्ये काटकोन तयार झालेला दिसतो। दुसऱ्या चित्रामध्ये बघा, या कात्रीच्या 2 पात्यांच्या टोकांमधील अंतर हळूहळू कमी केले असता होणारा कोन हा काटकोनापेक्षा लहान होत जातो। काटकोनापेक्षा लहान कोनाला लघुकोन म्हणतात। तसेच तिसऱ्या चित्राचं निरीक्षण करा। कात्रीच्या 2 पात्यांच्या टोकांमधील अंतर हळूहळू वाढवले तर होणारा कोन हा काटकोनापेक्षा मोठा होत जातो। काटकोनापेक्षा मोठ्या कोनाला विशाल कोन म्हणतात। याचं निरीक्षण आपण करावं। यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला घड्याळाची चित्र दिलेले आहेत। यामध्ये तुम्हाला काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन दिसत असतील। बघा, सुरुवातीच्या पहिल्या चित्रात जर आपण बघितलं तर 3 वाजलेले आहेत, म्हणजेच या ठिकाणी काटकोन दर्शवलेला आहे। दुसऱ्या चित्रामध्ये 9:40 झालेले आहेत, म्हणजेच 90 अंशाच्या कोनापेक्षा लहान कोन या ठिकाणी तयार झालेला आहे, लघुकोन। आणि तिसऱ्या आकृतीत जर आपण बघितलं तर या ठिकाणी 12:25 झालेले आहेत, म्हणजे या ठिकाणी 90 अंशापेक्षा मोठा कोन तयार झालेला आहे, विशाल कोन। तर अशा पद्धतीने आपण याचं व्यवस्थित निरीक्षण करा, म्हणजेच आपल्याला काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन याची ओळख होईल। मित्रांनो, 90 अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात। बाजूच्या आकृतीमध्ये तुम्ही निरीक्षण करू शकतात की या ठिकाणी 90 अंशाचा कोन झालेला आहे आणि यालाच आपण काय म्हणतो,
काटकोन. तर व्यवस्थित निरीक्षण करा. यानंतर ज्या कोनाचे माप 0 अंशापेक्षा जास्त व 90 अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला लघुकोन म्हणतात. बाजूच्या आकृतीमध्ये तुम्ही निरीक्षण करू शकतात. तसेच 90 अंशापेक्षा मोठा पण 180 अंशापेक्षा लहान कोनास विशाल कोन असे म्हणतात. बाजूच्या आकृतीमध्ये निरीक्षण करा व त्या ठिकाणी विशाल कोन आपल्याला दिसत असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कोनांची ओळख करून घेतली. आता आपण काही सराव प्रश्न सोडवणार आहोत. खालील आकृत्यांचे निरीक्षण करून आकृतीखालील चौकटीत काटकोन, लघुकोन किंवा विशाल कोन असे लिहा. तर मित्रांनो, कोनांची ओळख करून घेतल्यानंतर या आकृत्या बघून आपण अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी उत्तरं लिहू शकतो. सुरुवातीला जी आकृती दिलेली आहे त्यामध्ये 90 अंशापेक्षा कमी कोन असल्यामुळे या ठिकाणी लघुकोन येणार आहे. त्यानंतर दुसरी आकृती ही काटकोनाची आहे, तिसरी आकृती ही विशाल कोनाची आहे, चौथी आकृती विशाल कोन आहे आणि पाचवी जी आकृती आहे ती लघुकोनाची आहे. तसेच दुसरा प्रश्न, खालील दिलेले ठिपके जोडून काटकोन तयार करा. बघा, तुम्हाला या ठिकाणी 3 आकृत्या तयार करून दिलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला काटकोनात ठिपके जोडून आकृत्या तयार करायच्या आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेले ठिपके जोडून लघुकोन तयार करा. ज्या पद्धतीने आपण काटकोन तयार केला तशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी लघुकोन तयार करायचा आहे. बघा, या ठिकाणी आपण ठिपके जोडून 2 आकृत्या तयार करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी लघुकोन तयार करायचा आहे. अतिशय सोपं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खाली दिलेले ठिपके जोडून विशाल कोन तयार करा. आता विशाल कोन हा 90 अंशापेक्षा मोठा असतो. म्हणजेच आपल्याला बघा, खाली दिलेल्या आकृत्यांप्रमाणे या ठिकाणी ठिपके जोडून व्यवस्थित आकृत्या तयार करायच्या आहेत. बघा, आता या ठिकाणी आपण ठिपके जोडून आकृत्या तयार करून घेणार आहोत. बघा, या प्रकारे तुम्ही काय करू शकतात, व्यवस्थितपणे विशाल कोन तयार करू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला कोनांची ओळख झालेली असेल. आपल्या परिसरात, आपल्या घरातील विविध वस्तूंमध्ये कोन झालेले असतील ते शोधा. त्यांचे चित्र व्यवस्थितपणे निरीक्षण करा. तसेच आपल्या वहीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कोन काढून सराव करू शकतात. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच आपल्या मित्रांना, मैत्रिणींना तसेच सहकाऱ्यांना नक्की शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.